देशाचे आदरणीय पंतप्रधान यांच्या कारकिर्दीला 9 वर्ष झाल्या त्याबद्दल संजय राजाराम राऊतने आत्ताच पत्रकार परिषदेमध्ये मोदींचे 9 वर्ष म्हणजे नाके 9 आणणारे 9 वर्ष असं परत एकदा दिल्लीमध्ये जाऊन भुंकायचा प्रकार केलेला आहे। पण कदाचित संजय राजाराम राऊत विसरला असेल की ह्या 9 वर्षामध्ये 2014 ते 19 मध्ये 5 वर्ष ते एनडीएचे भाग होते। एनडीएच्या सरकारमध्ये त्यांचे मंत्रीही होते आणि संजय राजाराम राऊतच्या मालकाचे आणि त्याच्या कुटुंबाचे सगळे लाड हे तेव्हा मोदी साहेबांच्या सरकारच्या अंतर्गत पुरवले जायचे। आज त्याचा मालक जो आमदार म्हणून सगळीकडे मिरवतोय, जे आमदारकीचा राजीनामा द्यायचा बोलला आणि ते पण देत नाहीये, ती आमदारकी पण मोदी साहेबांच्याच आशीर्वादाने मिळालेली आहे। 5 वर्ष मोदी साहेबांबरोबर आणि एनडीए बरोबर राहायचं आणि मुख्यमंत्र्याची पदाची लालसा आल्यानंतर किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीने मुख्यमंत्री पदाचं बिस्किट टाकल्यानंतर तिथे लाल टपकत गेला असल्यामुळे त्यांना आज भारतीय जनता पक्षाबद्दल सगळ्याच गोष्टी चुकीच्या वाटतायत। 25-30 वर्ष असलेली ही युती फक्त एका उद्धव ठाकरेच्या राक्षसी महत्वाकांक्षामुळे बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार हे गाडून टाकण्याचं काम या उद्धव ठाकरे आणि त्याच्या कामगारांच्या लोकांनी केलेलं आहे। म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मोदी साहेबांवर टीका करण्यापेक्षा तुझ्या मालकाची आज काय अवस्था झाली आहे याबद्दल खरं म्हणलं तर संजय राजाराम राऊतनी विचार करायला हवा। मी परत एकदा कालचं वक्तव्य माझं परत बोलतोय की ठाकरे गट हे राष्ट्रवादीमध्ये विलीन होण्याची पूर्ण पद्धतीने तयारी चालू झालेली आहे। कुठल्या सीटा कोणी लढवायच्या घड्याळ या चिन्हावर, म्हणजे आश्चर्य असं वाटेल की 2024 ची निवडणूक आदित्य ठाकरे पण घड्याळावर लढवणार का, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे। म्हणून उगाच भारतीय जनता पक्ष, शिवसेना, शिंदे साहेबांबरोबरची या सगळ्यांवर टीका करण्यापेक्षा आज तू संजय राजाराम राऊत जी दलाली जो करतोय आणि स्वतःच्या मालकाचा पक्ष हा विलीन करण्यासाठी तिची सुपारी यांनी घेतलेली आहे, त्यावर खरं म्हणलं तर बोलण्याचा धाडस करावा। म्हणजे दहशतवाद कुठे संपला या सगळ्या मोठ्या बाता करण्यापेक्षा तुमचं महाविकास आघाडीचं अस्तित्व आता संपत चाललेलं आहे, यावर थोडं संजय राजाराम राऊतनी बोलावं। तुमच्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्या 2.5 वर्षामध्ये हिंदूंवर होणारे अत्याचार, महाराष्ट्रामध्ये झालेली दंगली, नांदेड, मालेगाव आणि शहरामध्ये हिंदूंना जे हाल झाले त्याचे सगळे जबाबदार तुम्ही लोक आहात, तुझा मालक आहे। त्याचबरोबर काल आमच्या सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज साहेबांमधल्या भेटीवर मोठी टीका केली की राज साहेब एक मोठे होस्ट आहेत, त्यांनी लॉजिंग बोर्डिंग सुरू केली तरी पण आम्हाला काही फरक पडत नाही। पण माझ्या माहिती अनुसार काही दिवसा अगोदर एका लग्न समारंभामध्ये
राज साहेबांची आदित्य ठाकरेंनी भेट घेतली का? की काका मला वाचवा असं बोलला का? आणि लवकरच ही भेट होणार आहे का? याबद्दल थोडं संजय राजाराम राऊतनी सांगावं आणि त्यावर बोलावं. तुझ्या मालकाचा मुलगा राजसाहेबांना लपून भेटतो, त्यांच्याकडून मदत मागायचा प्रयत्न करतो, त्यावर तुझी बोलण्याची हिंमत नाही. कारण का तूच काड्या लावून राजसाहेब आणि उद्धव ठाकरेंमध्ये भांडणं लावली. ठाकरे कुटुंब फोडणारा हा संजय राजाराम राऊत आहे. आणि म्हणून दुसऱ्यांच्या भेटीवर बोलण्यापेक्षा तुझ्या मालकाचा मुलगा हा राजसाहेबांना भेटला होता का आणि ते तुला सांगितलं तरी होतं का याबद्दलची माहिती तू द्यावी. धन्यवाद. साहेब, संजय राऊत दिल्लीमध्ये जाऊन असं म्हणतायत की मोदींनी जे कारकीर्द केली ती हुकुमशाही कारकीर्द अशी टीका त्यांनी केलेली आहे आणि भाजपवर भविष्यात सत्ता येणार नाही असं त्याने म्हटलेलं आहे. भविष्यवाणी आमच्याबद्दल करण्यापेक्षा तुझ्या मालकाचं गट हे किती दिवस किती तास अस्तित्वात तू ठेवणार आहेस, विलीन करण्याचे काय एग्रीमेंट तयार झालेले आहेत आणि त्यासाठी तुला किती ब्रोकरेज भेटणार आहे, दलाली त्याला म्हणतात, याबद्दल तू माहिती दे. 2024-2029ला परत एकदा या देशामध्ये सन्मान्य मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार येणार आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. म्हणून काँग्रेसची दलाली करणाऱ्या संजय राजाराम राऊतला सांगेन की तू आमची चिंता करण्यापेक्षा तुझ्या मालकाचा पक्ष विलीन करण्यासाठी घेतलेली सुपारी याबद्दल थोडी माहिती आम्हाला द्यावी. उरलेले आमदाराप्रमाणे जे खासदार गेले तेही अपात्र होतील असंच म्हटलंय. ज्याच्यावर स्वतःवर 2 हक्कभंग केसेस सुरू आहेत, ज्याची खासदारकी येणाऱ्या काही दिवसामध्ये लवकर जाणार आहे. नवीन संसद भवनमध्ये संजय राजाराम राऊत चपट्या पायानी चालताना आपल्याला दिसणार नाही, एवढं मी तुम्हाला गॅरंटीनी सांगू शकतो. म्हणून दुसऱ्यांच्या खासदारकी दुसऱ्यांच्या आमदारकीची चिंता करण्यापेक्षा तुझी खासदारकी किती दिवस राहणार आहे यावर तरी चिंता करावी. ओके सर, हिंदी संजय राउत ने बयानबाजी की है दिल्ली में. शिवसेना शिंदे गुट में जो एमपी गए वो सब का जो है तो कैंसलेशन के लिए सुप्रीम कोर्ट जाएंगे. नहीं, दूसरों के सांसद और विधायक पद के डिस्क्वालिफिकेशन के बोलने के बजाय संजय राजाराम राऊत का जो सांसद का जो पद है वो पद कितने हफ्ते रहने वाला है. नए सांसद भवन में संजय राउत ये सांसद बन के भी जाएंगे नहीं, ऐसी परिस्थिति तैयार हो गई है क्योंकि उनके ऊपर खुद के ऊपर 2 केसेस चल रहे हैं और वो 2 केसेस की वजह से संजय राजाराम राउत के आगे खासदार ये पद लगेगा नहीं, इतना विश्वास से मैं कहूंगा. एमएनएस सुप्रीमो राज ठाकरे की कल रात को देवेंद्र फडणवीस से मुलाकात हुई, इसके ऊपर भी उसने टिप्पणी संजय राउत ने की. नहीं, संजय राउत जी ने हमारे कल देवेंद्र फडणवीस जी और राज साहब की मीटिंग के बारे में उन्होंने टिप्पणी की है. उन्होंने कहा है कि राज साहब ने कितनी भी लॉजिंग बोर्डिंग शुरू की तो उससे उनको फर्क पड़ता नहीं है. तो मुझे संजय राउत को पूछना है कि कुछ दिनों पहले एक शादी में उनके मालक के बेटे आदित्य ठाकरे ने जाके राज साहब से मुलाकात की, उनको रिक्वेस्ट किया कि मुझे आपसे मिलना है, मुझे आप वक्त दीजिए. तो जोड़ा संजय राउत जी ने हमारे देवेंद्र फडणवीस जी के मीटिंग के ऊपर ध्यान रखने के बजाय उनका खुद के मालक का लड़का आदित्य ठाकरे वो राज साहब को क्यों मिलने की कोशिश कर रहा है, कहां मिलने वाला है, इस बारे में भी थोड़ा हमको बताना चाहिए. क्योंकि यही राज ठाकरे और उद्धव ठाकरे जी के बीच में आग लगाने वाला यही संजय राउत है. इसी ने ठाकरे का घर तोड़ा है.
तो अभी जब आदित्य ठाकरे उनको मिलने की कोशिश कर रहा है, उसका परमिशन या उसकी मालूमात संजय राजाराम राउत को है क्या, इसके बारे में उन्होंने कहना चाहिए। आखिरी सवाल, पूना का जो सीट अभी उपचुनाव होना है बाकी, वहाँ नाना पटोले ने दावा किया कांग्रेस की तरफ। इसके बाद संजय राउत ने उस पर दावा करने के बाद एनसीपी नेता ने कड़ी समझ दी कि संजय राउत मीडिया में ना बोले, सामने आके बोले। देखिए, ऐसा है कि संजय राउत खुद की उद्धव गुट का जो गुट है उसको एनसीपी में मर्ज करने की कोशिश कर रहे हैं। इसलिए संजय राजाराम राउत अभी उद्धव ठाकरे की भी रहे नहीं है, वो एनसीपी के प्रवक्ता और स्पोक्स पर्सन हो गए। इसलिए कांग्रेस ने जो उनको समझ दी है, वो समझ के ऊपर उन्होंने जल्दी से जल्दी समझ के उसके ऊपर एक्शन लेना चाहिए, वरना इस तरीके का आदमी महाविकास आघाड़ी के हित में कभी बात नहीं करेगा, उतना मैं कहूँ। ठीक है, धन्यवाद।